नमस्कार. कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कोकणाची आणखीन एक खासियत असलेली ओल्या काजूगराची उसळ. चला तर मग फार वेळ न घालवता यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया. आपण ओल्या काजूगराच्या 50 बिया घेतलेल्या आहेत. ह्या बिया मी 2 ते 3 तास अगोदर पाण्यात भिजत ठेवले आहेत. ह्यामुळे काय होतं, काजूगराच्या साली काढणं अगदी सहज सोपं होतं. आता हे ओले काजूगर आपण सोलून घेऊया. काजूगराच्या उसळीसाठी अजून लागणारं साहित्य आहे: 1 मध्यम आकाराचा बटाटा, 4 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा गूळ, तुम्हाला आवडत असेल तरच घ्या, नाही घेतला तरी चालणार आहे, 3 मोठे चमचे तेल, थोडीशी कोथिंबीर, 1 मोठा चमचा मालवणी मसाला. हा मसाला कसा करावा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता आपण ओल्या काजूगराच्या उसळीसाठी लागणारं वाटण त्याचं साहित्य पाहून घेऊया. यासाठी लागणार आहे आपल्याला 1 मध्यम किंवा लहान आकाराचा कांदा, 4 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा छोटा चमचा धणे आणि अर्धा छोटा चमचा बडीशेप, पाव कप ओलं खोबरं, याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता, 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, 2 लवंगा आणि 1 छोटासा दालचिनीचा तुकडा. आता आपण काजूगराच्या उसळीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. याकरता गॅसवर मी भिडाचा तवा ठेवला आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो मध्ये आहे आणि ह्या तव्यात मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान तापले आपलं. आता ह्याच्यात आपण कांदा घालून घ्यायचे. हा कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मऊ झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण आता लो करतोय. आता ह्याच्यात आपण 4 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप, 2 लवंगा, 1 छोटा दालचिनीचा तुकडा आणि 5 काळी मिरीचे दाणे हे घालून आता आपण असं परतून घेऊया. मसाल्यांचा मस्त वास आलाय. आता ह्याच्यात आपण ओलं खोबरं घालूया. ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लो मध्ये करतोय. वाटण करपणार नाही याकडे मात्र विशेष लक्ष असू द्या. आपलं वाटण छान तांबूस रंगावर परतून झालेलं आहे. गॅस आता आपण बंद करूया आणि हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण तवा गरम आहे. गॅसवर आपण कढई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्ये आहे. आता ह्या कढईत आपण 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण 4 लसणीच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून घेतल्या त्या घालायच्या. आता ह्याच्यातच आपण पाव चमचा हिंग घालायचे. लसूण आपल्याला थोडंसं तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचे. आपला लसूण तांबूस व्हायला लागलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करतोय. ह्याच्यात आपण सोललेले काजूगर घालायचे. ह्याच्यातच बटाट्याचे तुकडे, पाव चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मालवणी मसाला.
आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करतोय आणि हे सगळं छान असं परतून घ्यायचंय. आहा हा, काय मसाल्याचा मस्त वास सुटला पहा. एक ते 2 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान परतून घ्यायचे. आपण 1.5 ते 2 मिनिटं छान परतून घेतले. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं आहे. मी याच्यात अंदाजे 1 कप असं गरम पाणी घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत. आता या कढईवर आपण एक ताटली ठेवायची आणि त्या ताटलीत पाणी घालून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं बारीक फ्लेमवर आपण ही भाजी शिजत ठेवायची आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. आपण बटाटा शिजलाय का बघूया. बटाटा छान शिजलाय. काजूगरी छान शिजलाय. आता ह्याच्यात आपण ह्याच्यासाठी केलेलं वाटण घालून घ्यायचंय. आपण केलेलं वाटण मी पाणी न घालता वाटलेलं आहे. आता हे वाटण आपण ह्या उसळीत घालायचंय. चवीनुसार मीठ अंदाजे 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा गूळ. तुम्हाला आवडत नसेल तर गूळ नाही घातला तरी चालणार आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आहा, काय मस्त वास आलाय. ह्याच्यात आपण आता थोडंसं पाणी घालूया आणि अगदी थोडंसं असं पाणी घालते. गरम पाणी घालायचंय. ही उसळ थोडीशी पातळशी करायची, कारण थोड्या वेळाने बटाटा असल्यामुळे ती थोडी आळते आणि घट्ट होते. आता ह्याला झाकण ठेवून 5 मिनिटाची वाफ देऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊ. आपली ओल्या काजूगराची उसळ आता तयार आहे. आपण गॅस बंद करूया. तुम्ही हे ओले काजूगर कडक उन्हात वास्त वाळवून घेतलेत ना, तर ते अगदी वर्षभरही टिकतात. म्हणजे जेव्हा जसे लागतील तसे काही काजूगर कोमट पाण्यात 2-3 तास अगोदर भिजत ठेवलेत तर ओल्या काजूगराचा आस्वाद तुम्ही तेव्हाही घेऊ शकाल. तुम्ही ही ओल्या काजूगराची उसळ नक्की करून पहा आणि ती कशी झाली मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.